तर मित्रांनो, काय मग कसा काय बरा मा. तर आज आपल्याकडे नागपंचमी आहे आणि आज जी काय काय तयारी केलेली आहे आणि आजचं पूर्ण दिवस कसं जातलं आहे, कसं काय काय करतलं नागोबाचं पूजन आणि काय काय करतलं तर आम्ही तुमका दाखवते. थोडी काय काय तयारी झालेली असतात मी तुमका दाखवत आहे. काय काय तयारी केलेली आहे बघा. हे बघा, ह्या सगळ्या सामान पूजेचं सामान आणि ही थोडीशी फुलं आणि गोमेटी आणलेली आहे जी नागोबासाठी लागतं. गोमेटी नागोबाचं काय चित्र वित्र काढून तयार झालेलं आहे बघा. आणि हे बघा, हे नागोबाचा. त्यानंतर तर थोडा उशिरा आता त्याचं पूजन बिजन करतलो आणि तुमका दाखवते मग सगळ्या कसा असता तो दिवस पूर्ण कसं जातलो आता तो मी तुमका दाखवते. मित्रांनो, बघू शकता हे बघा, अशी सगळी तयारी झालेली आहे आपली. हे बघा, सगळ्या ताटबीत तयार झालेली आहे. हे बघा, तीर्थ बिर्थ या केलेला तयार आणि आप्पाने फुला घेऊन येली. हे बघा, तर आता चोरवलं. हे बघा, त्यात ठेवलं. आता थोड्या उशिरानं पुजतलं. बघा, सगळं हे केलं तयार, सगळ्या केलेलं आहे. बघा, दुर्वा बघा, दुर्वाने हाणलेली आहे सगळी, तांदूळ बिंदूळ सगळ्या. हे पप्पा फुला घेऊन येलेले आहेत आणि तेल बिल फक्त टाकता, बाकी सगळ्या झालेलं.
तर आता 4:30 वाजले आहेत. तर थोड्या उशिराने जसा गणपतीचं विसर्जन करतात तसा नागोबाचं पण विसर्जन करतात. म्हणजे पाण्यात सोडत नाही पण रानात आणि ठेवत असतात. तर थोड्या उशिरान तो विसर्जन करतलं तुम्ही तुमका दाखवतोय तो विसर्जन आणि कसा करतात. हे वाच थांबते खाली तो पाच व्हिडिओ काढून ठेव गं. ये क्या कर रही है आप? तू गेल्या वर्षी तू नंदोबा काय? ओ कधी ठेवलेलो आणि हे वगैरे त्याच्या पुरात लावतो. प्रकारे नागपंचमीचा सण झालेला असा तो थोडक्यात कसं असता जो मी तुमका दाखवलाय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नका.